नमस्कार, मी जावेद, स्पीड न्यूज या 24 मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत। समाजामध्ये अनेक मुलं पोलीस भरतीमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून पोलीस भरतीमध्ये जाण्याचा विचार करत असतात। पोलीस व्हायचं हे स्वप्न उराशी बाळगून अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात आणि मग सीआरपीएफ असू दे, एसआरपीएफ असू दे, याच्यामध्ये भरती होऊन समाजाचं भलं करण्याचा एक उद्देश त्यांचा असतो। आणि यावरच या सीआरपीएफ आणि एसआरपीएफ वर चर्चा करण्यासाठी आज आपण एक आगळीवेगळी मुलाखत आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे। आज आपल्या सोबत शिवाजी जमदारे सर आलेले आहेत, त्यांचं खूप खूप स्वागत। एसआरपीएफ ग्रुप 16 ते डीवायएसपी आहेत, त्यांचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत। सर, आपण हा संपूर्ण जो काही प्रवास आपला आहे डीवायएसपी पर्यंत जो आपला प्रवास आहे, तो प्रवास कशा पद्धतीने आपण हा पार केलात आणि याबद्दल आमच्या प्रेक्षकांना याबद्दल कळू दे। नमस्कार, मी शिवाजी बंडू जमदारे, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 16, भारत राखीव बटालियन 3, कोल्हापूर, या ठिकाणी सहाय्यक समर्थक म्हणजेच पोलीस उपाधीक्षक या पदावरती काम करत आहे। मी सन 1982 साली राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 8 मुंबई या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो। परिस्थितीला अनुसरून मला भरती होणं याच्याशिवाय काही पर्याय नव्हता आणि त्यामुळे आम्ही कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो। आणि भरती झाल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की आपल्याला काहीतरी बनायला पाहिजे। आपण कसं तर कॉन्स्टेबल म्हणून भरती झालेलो आहे, पण शिक्षणाची त्यावेळी एवढी काय परिस्थिती नव्हती आणि परिस्थिती नसल्यामुळे आपण पुढे शिकलो नाही म्हणा किंवा असं काय म्हणू शकत नाही की भरपूर लोक परिस्थिती नसताना सुद्धा शिकतात। परंतु दुर्दैव असं झालं की आम्हाला तिथं त्यातही ब्रेक करावा लागला। आणि फक्त परिस्थितीचा असा विषय नसतोय, अनेक इतरही सामाजिक परिस्थिती असेल, आर्थिक असेल, इतरही गोष्टी या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण करत असतात। आणि मग त्यामुळे मला भरती व्हावं लागलं। भरती झाल्यानंतर मग असं माझ्या लक्षात आलं ट्रेनिंग वगैरे करताना सुद्धा की आपल्याला काहीतरी पुढे बनायला पाहिजे, नुसतं भरती होऊन एक कॉन्स्टेबल होऊन या ठिकाणी बसायचं नाही। म्हणून मी प्रशिक्षण घेत असताना, दोन या ठिकाणी प्रशिक्षण घेत असताना सुद्धा मी याच्यामध्ये आपल्या जो काही प्रोग्राम आहे आपल्या दिवसाचा किंवा त्या प्रशिक्षण कालावधीचा, त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट घेऊन मी काम करत आलो। मला त्या ठिकाणी प्रशिक्षणाच्या दरम्यान सुद्धा मला काही रिवॉर्ड दिलेले आहेत वरिष्ठांनी की आपल्या परेड म्हणा किंवा लॉ तर त्यावेळी नव्हताच आपल्याला एसआरपीएफ मध्ये। आणि मग मी ग्रुप आर या ठिकाणी भरती आल्यानंतर 1983 साली अचानक आम्हाला आसाम या ठिकाणी ज्यावेळा आसो युनियनचं ज्यावेळेला भनगडी सुरू झाल्या आणि त्यावेळी महाराष्ट्रातून 2 बटालियन म्हणजे जवळजवळ 10 कंपन्या राज्य राखीव पोलीस दलाच्या त्या ठिकाणी बोलवल्या आणि त्यामध्ये आम्हाला नवीन आम्ही ट्रेनिंग करून आलेलो होतो तरी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मिळवलं गेलं। म्हणजे जवळजवळ 8 महिने ट्रेनिंगचे आणि पुन्हा परत 9 महिने ट्रेनिंगचे आणि 8 महिने आसामला आम्हाला त्यांच्याबरोबर जाऊ लागलं। भरपूर काही नवीन नवीन अनुभव आले त्या ठिकाणी। आणि ज्यावेळेला भिवंडीचं 1984 साली दंगल झाली त्यावेळी आपले सर्व बटालियन परत बोलावून घेतल्या आणि या ठिकाणी बोलावून घेतल्यानंतर मग आम्ही परत आमच्या कॅम्पसमध्ये आलो। अजून 1-2 बंदोबस्त केले आणि बंदोबस्त केल्यानंतर मी आमच्या वरिष्ठांना म्हटलं की मला या कोर्सला जायचं आहे आणि तरी सुद्धा त्यावेळी पाठवलं जात नव्हतं, तरी पण मी वरिष्ठांना फार रिक्वेस्ट करून त्या ठिकाणी आमच्या युनिटच्या अंदर कोर्स चालतात त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणचा माझा परफॉर्मन्स बघून त्या मला खूपच गोडी लागली आणि गोडी लागल्यानंतर आम्ही एवढा खूप अभ्यास केला आणि मग त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठांनी माझी परीक्षा घेतल्यानंतर म्हणजे नाही गुड म्हटले की या मुलाला म्हटले इथे सेकंड मास्टर म्हणून ठेवावं मी आणि त्या ह्याच्यामध्ये पुन्हा परत मी त्या युनिटला एक सहाय्यक इन्स्ट्रक्टर म्हणून त्या ठिकाणी काम केलं। परंतु एक लिगली कुठला कोर्स नव्हता माझा, तरी पण एक अभ्यासानं आणि वरिष्ठांच्या आणि आमच्या गुरुवारांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या ठिकाणी शिकलो आणि एक चांगल्या प्रकारचा इन्स्ट्रक्टर होण्याचा प्रयत्न केला। त्याच्यानंतर मी 1988 साली लिगली आमचा कोर्स जो असतो दौंड या ठिकाणी चालायचा डिस्ट्रिक्ट ड्रिल इन्स्ट्रक्टरचा, तो 3 महिन्याचा कोर्स केला। त्या कोर्समध्ये सुद्धा मला त्या ठिकाणी एक स्टेप प्रमोशन देऊन त्या ठिकाणी ठेवण्याचा खूप प्रयत्न झालेला होता। परंतु मी युनिटमध्ये गेलो आणि युनिटमध्ये गेल्या मला नाशिक पोलीस अकॅडमीवरून कॉल आला होता की तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी या आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आम्हाला ताबडतोब आमची पर्सनॅलिटी, आमचं काम, आमचं सर्व्हिस शीट बघितलं आणि ताबडतोब आम्हाला त्या ठिकाणी इन्स्ट्रक्टर म्हणून बोलावणं केलं। त्यावेळी फक्त माझं नुसतं 3-4 महिन्याचं लग्न झालं होतं
मग पुन्हा परत एक पोत्यातून आम्ही बिस्तार उचलला, सर्व काय उचललं आणि नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला आम्ही जॉईन करून राहिलो. त्यावेळेला मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला पीटीसी म्हणून पोलीस ट्रेनिंग कॉलेजी म्हणून होतं आणि 1989 आणि 1990 साली आम्ही ज्या त्या ठिकाणी असतानाच त्या ठिकाणी अकॅडमीचा दर्जा त्या संस्थेला मिळाला आणि महाराष्ट्र पोलीस अकॅडमी म्हणून त्या ठिकाणी प्रस्थापित झाली. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपाधीक्षक आणि पोलीस अधीक्षक प्रोबेशनरी असं प्रशिक्षण चालायचं. आम्ही त्या ठिकाणी सुद्धा आमचा नावलौकिक चांगल्या त्या ठिकाणी केला. त्या ठिकाणी चांगलं काम केल्यानंतर 1984 साली ज्यावेळेला गट अंतर्गत किंवा आमच्या फोर्स अंतर्गत ज्या परीक्षा असतात पोलीस उपनिरीक्षकाच्या त्या दिल्या, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सेकंड नंबर मी पास झालो त्यावेळेला. आणि माझी त्या ठिकाणी पोस्टिंग SIP ग्रुप नंबर 1 पुणे या ठिकाणी झाली. आणि तिथं आल्यानंतर आमचा तो ट्रेनिंग सेंटरचा एक शिक्का किंवा चांगला एक रिमार्क आमच्या सर्व्हिसेसला असल्यामुळं त्या ठिकाणी वरिष्ठांनी मला आऊट ड्युटीचा बंदोबस्त आला की बदबस पाठवायचं आणि हेडक्वार्टरला परत आलं की परत त्या ट्रेनिंगवर इचारी म्हणून जावं पडायचं. असं करून आम्ही त्या ठिकाणी सर्व चांगले अँटी टेररिझम कॉम्बॅट कोर्स, कमांडो कोर्स, आमच्या या इंटरनल वेपनचे कोर्सेस आहेत, जमा विसर्जनचे कोर्सेस आहेत, हे चांगल्या उत्कृष्ट प्रकारे त्या ठिकाणी आम्ही शिकवलं. आणि हे शिकवत असतानाच माझी एक कालावधी 8 वर्षाचा तिथे झाला. त्याच दरम्यान आम्ही नक्षल बंदोबस्त सुद्धा केले. त्यावेळेला चंद्रपूर हे सुरुवातीला नक्षलमध्ये मोडत होतं आणि त्यावेळेला जे नक्षलमध्ये पहिला हादसा जो झाला बरे पाटण म्हणून त्याच्या पुढच्या पॉईंटवरती मी त्या ठिकाणी बंदोबस्त केला. आणि तिथून पुन्हा परत आल्यानंतर आम्ही एक माझी बदली तिथून 8 वर्षानंतर विशेष सुरक्षा प्रशिक्षण विद्यालय म्हणून जे सुरक्षा गार्ड ज्या ठिकाणी तयार होतं त्या ठिकाणी त्याच युनिटमध्ये एका सेपरेट संस्थेमध्ये झालं. त्या ठिकाणी सुद्धा जी जुनी लोक आमची बॉम्ब डिटेक्ट आणि डिस्पोजलचे वगैरे शिकवायचे, आम्ही फिजिकल तर घ्यायचंच त्या ठिकाणी, परंतु ही जी काही शिकवत होते ती आम्हाला गोडी लागायला लागली आणि त्याच्या क्लासमध्ये जाऊन बसायचं जे आमचे वरिष्ठ त्या ठिकाणी शिकवायचे किंवा सिनियर शिकवायचे आणि ती आम्हाला एवढी गोडी लागली की नंतर मग त्या ठिकाणी आणि पर्सनल सिक्युरिटी ऑफिसरचा एक कोर्स करून आलो. आणि तो सिक्युरिटी कोर्स आहे NEG सारख्या ठिकाणी. त्या ठिकाणी म्हणजे असं आहे की त्या ठिकाणी एक वेळ आत गेलं की त्या ठिकाणी काळ्या डांगरी घातलेला माणूस म्हणजे तो कोण आहे आपला काही कळत, म्हणजे झाडूवाल्यापासून वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत त्या काळ्या डांगरीवरतीच काम करायचं. आणि एक NEG बद्दलची ब्लॅकॅट कमांडोचं त्या ठिकाणी बनतात, एक माणसाला फार मोठं आदरणीय स्थान त्या ठिकाणी होतं. आणि अशा ठिकाणी आम्ही कोर्स केला. नंतर परत दुसरा कोर्स आम्ही त्या ठिकाणी बॉम्ब डिटेक्ट अँड डिस्पोजलचा केला. आणि मग तो कोर्स एंट्री आमच्या नावावरती झाल्यानंतर परत आम्हाला त्या ठिकाणी मग शिकवायला चान्स मिळाला. मग असं करता करता आम्ही माझे पोलीस निरीक्षकचं प्रमोशन झालं आणि हिंगोली या ठिकाणी SIP ग्रुप नंबर 12 माझी पोस्टिंग झाली. तिथे सुद्धा खूप आम्ही नवीनच ग्रुप ओपन झाल्या होता, मुंडामाळ होता त्या ठिकाणी, त्या ठिकाणी झाडं नव्हती काय नव्हती, तर माझी एक खास पद्धत होती झाडं लावण्याची, मला वृक्षांचा खूप आवड आहे. त्या ठिकाणी एवढी झाडं लावली आम्ही, आज पावितो तीच झाडं त्या ठिकाणी अजून जिवंत आहेत आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. एक मुरमाड जागेमध्ये एक झाडं जर लावायची म्हटलं तर बऱ्याच वेळा आपण बघतो की 1 लाख झाडं लावून दुसऱ्या दिवशी बघितलं तर ते 1000 पण झाड नसतात या ठिकाणी. पण ते सेवेत रुजू झाल्यानंतर त्याच पदावर न थांबता विविध पदावरची जी काही आवड होती की वरपर्यंत जायचं ही आवड, तो अनुभवातून काही वेळेला मार्गदर्शनातून काही वेळेला कोर्स पूर्ण करून म्हणजे थांबता कोर्स पूर्ण केले, आपली सेवा अंतर्गत ज्या खात्यांतर्गत परीक्षा असतात त्या देखील देऊन आपण इथपर्यंत या पदापर्यंत आलेला आहात. नक्कीच सर, आपलं खूप अभिनंदन करण्यासारखं कार्य आपलं आहे. आता एक तुम्ही बोलताना असं नवीनच माझं लग्न झालं, आम्ही पोत्यात एक बिस्तर म्हणजे घेऊन आम्ही गेलो, त्या अनुषंगानं माझा एक प्रश्न असा असेल की या SRPF मध्ये काम करत असताना कौटुंबिक प्रवास जो असतो त्यांचा सर्वांचा तो कौटुंबिक प्रवास फार वेगळा असतो, तर काय अनुभव येतात त्यावेळेला आपल्याला? तसं म्हटलं तर आता त्यावेळेला त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. आमच्या वेळची परिस्थिती जी होती त्या ठिकाणी की ज्या पत्नी ज्या आहेत ह्या कमी शिकलेल्या होत्या. आताच्या काही झाले की मुलं पण ग्रॅज्युएट आहेत, भरती सुद्धा कमीत कमी 12वी पाहिजे. आमच्या वेळी भरती जी होती 3री पास मी भरती झाली, तिसरी पास होती. त्याच्यानंतर 7वी झाली, 7वी झाल्यानंतर पुन्हा 9वी झाली, 10वी झाली आणि आता 12वी झालेली. तर त्यावेळेला एवढी काय मोह एवढा की बाबा मला, कारण सगळं काय
परपंच जो होता तो सर्व या आपल्या नोकरीवरती अवलंबून होता, त्यामुळे नोकरीला पहिले प्राधान्य देणं हे आमचं तत्व होतं. म्हणून आम्हाला परिस्थिती होती की मी तुम्हाला पहिले सांगितलं की मी एक 9 महिने तर ट्रेनिंग केलं आणि मला लगेच आसामला पाठवून दिलं. ठीक आहे, त्यावेळेला माझं फॅमिली पण नव्हती, लग्न नव्हतं, तर तरी सुद्धा आई वडिलांचं एक घर नवीन सोडून गेलेलं. आसाममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तिथे आसामी भाषा, त्यांना हिंदी कळायची नाही, आम्हाला आसामी कळायची नाही. आम्ही एक वेळ हॉस्पिटलमध्ये गेलो. कसं ऍडजस्ट करता हे सगळं गोष्टी तुम्ही? नाही, पर्याय नाही की ज्या वेळेला बंदोबस्त येतात त्यावेळेला आपण पहिल्या रेशन भरून देणं, त्या ठिकाणी शेजापाराशी संपर्क चांगला ठेवणं, आणि जर शक्य असेल तर जवळजवळ गाव असेल तर फॅमिलीला शिफ्ट करणं. आता मुलांचं शिक्षण असेल तर शिफ्ट करण्याची गरज नाही. आणि आतापर्यंत जे आम्हाला जे लाभलं ते कॅम्पस परिसर लाभला. आता कॅम्पस परिसर असल्यामुळे काय झालं की सर्वांचीच फॅमिली त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे काय बाकी सुविधांची अडचण कधी आली नाही. आमच्या ठिकाणी वेलफेअरच भरपूर ऍक्टिव्हिटीज असतात, गार्डनिंग असतंय, सर्व स्टोर्स असतात, बेकरी असते. या संपूर्ण प्रवासात सर कुटुंबाचा सुद्धा जो काही सपोर्ट आहे तो देखील खूप फार महत्वाचा आहे, फार महत्वाचा आहे. कारण या पदापर्यंत किंवा या ठिकाणापर्यंत आपण येऊ. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि आता आपण चर्चेतून असं वारंवार सांगत होतो की मी ग्रुप 12, ग्रुप 8, ग्रुप 16 अशा पद्धतीचं हे जे ग्रुप असतं हे SRP मध्ये ग्रुप नेमकं काय असतं? सर हे कसं आहे की एक वेगवेगळ्या एरियासाठी, म्हणजे समजा पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे किंवा इकडे कोकण भाग आहे, अशा ठिकाणी जी काय आंतर सुरक्षा बंदोबस्त जो असतो तो जर पाठवायचं जर असेल ते सुविधा कर कसं होईल आणि एखाद्या युनिटला कंट्रोल कसं करता येईल, ह्या दृष्टिकोनातून प्रत्येक विभागामध्ये असे वेगवेगळे ग्रुप तयार केले आहेत. या ग्रुपमध्ये कमीत कमी 1000 कर्मचारी असतात आणि यांच्यावरती एक एक्सपिरियन्सचे एक कमांडंट म्हणून अधिकाऱ्यांची नेमणूक असते. त्याच्याखाली पुन्हा आमच्याकडे 4 DYSP असतात, ते असिस्टंट कमांडंट म्हणून त्या ठिकाणी त्याची नेमणूक असते. त्यातलं त्याच्यातले जे वरिष्ठ एक असतात त्यांच्याकडं ऍडमिनिस्ट्रेशनचा चार्ज असतो, त्याला अडजुटंट म्हणतात, ते काम बघतात. बाकीचे 3 DYSP जे असतात आमच्याकडं 7-8 कंपन्या असतात. त्या कंपन्या म्हणजे काय असतं की एक ग्रुप ट्रुप्स आहेत, एक आणि त्या ट्रुप्सवरती नियंत्रण करायला यावं म्हणून त्या ठिकाणी 1 इन्स्पेक्टरची नेमणूक असते, 3 PSIची नेमणूक असते आणि 120 कर्मचाऱ्यांची त्यांची हाताखाली नेमणूक असते. तसं 30-30 मध्ये ते डिवाइड केलेलं असतं. बाकीचे जे PI च्या अंडरमध्ये असतात, कार्यालय असतं, MS असते, या ठिकाणी त्यांना डिवाइड केलेलं असतं. आमच्याकडे विशेष म्हणजे आमची मेस सुद्धा बरोबर असते आणि शासकीय कर्मचारी त्यासाठी जेवण बनवलेलं असतात. फक्त ही मेस खाजगी चालवली जाते की कर्मचाऱ्यांच्याकडून काही काळासाठी ऍडव्हान्स घेऊन घेतला जातो आणि त्याच ऍडव्हान्स मधून त्यांची जी काही रेशन आहे ती खरेदी केलं जातं आणि त्याच्यामध्ये जेवण करून त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये कुठलीही मजुरी लावतात. त्यांना त्याचा ना नफा ना तोटा या तत्वावरती त्यांना चांगल्या प्रकारचं जेवण किंवा नाश्ताची हा दिला जातो. आणि असे ग्रुप करून एका कंपनीच्या अंडरमध्ये ठेवलं एकत्र केलं जातं. मग त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंपनी एक असते, त्याच्यामध्ये बँड, त्याच्यामध्ये MP विभाग एक वेगळा असतो. पुन्हा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंपनीमध्ये जी स्थानिक जी आपलं युनिट जे असतं त्या ठिकाणी काय स्टाफ नेमणूक असते, वेलफेअरच्या ठिकाणी असतील तर ती त्या ठिकाणी नेमणूक केली जाते. त्याच्यामध्ये शस्त्र निरीक्षण शाखेची लोक त्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंपनीमध्ये असतात आणि विभागावाईज हे ग्रुप केलेले असतात. अगदी 16-12 त्या विभागानुसार त्यांना ते ओळखण्यासाठी हे 16-12 ओळखण्यासाठी दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्रमवारीने तयार 1942 पासून यांची सुरुवात झाली. 1942 साली ज्या वेळेला SRP ग्रुप नंबर 1 ची ओपनिंग झाली 1 आणि 2 ची, त्यानंतर त्यावेळी वाटलं की बाबा पुणे आणि मुंबई जवळ आहे तर या ठिकाणी 1-2 ग्रुप असणं गरजेचं आहे म्हणून त्यावेळी तयार केले. पण नंतर वाटलं बाबा मराठवाड्याची गरजच आहे म्हणून कामाच्या अनुभवानुसार आणि तुमच्या सिनियरिटीनुसार हे ग्रुप वाढत जातात. हा, कामाच्या अनुभवानुसार नाही की परिस्थिती त्या ठिकाणी कशी निर्माण होते त्यानुसार इथे गरज आहे का तर त्याप्रमाणे नेमणूक केली जाते. म्हणजे त्या ठिकाणी ग्रुप तयार केला. म्हणून त्याला काय केलंय की एक अतिरिक्त पोलीस महासंचालक लेव्हलचे एक वरिष्ठ अधिकारी यांची एक नेमणूक त्या ठिकाणी केली जाते. त्यांचं कार्यालय मुंबईला आहे आणि सर्व ग्रुप हँडलिंग त्यांच्या हातामध्ये असतं. त्यांना सुद्धा सुविधाकारक व्हावं म्हणून एक पुणे रेंज आणि एक नागपूर रेंज असे 2 रेंज केलेले आहेत आणि निम्मे ग्रुप त्याच्यामध्ये डिव्हाइड केलेले आहेत. गेल्या 5-6 महिन्यापासून कोरोनाचा संसर्ग संपूर्ण देशभरामध्ये होता. अगदी, अनेक डॉक्टर, पोलीस कर्मचारी हे कोरोना योद्धे म्हणून लढत होते. हो, आणि मग या काळामध्ये संपूर्ण आपली SRPF ची काय नेमकी भूमिका होती? SRPF ची सुद्धा
सर्व जे डॉक्टर म्हणा की जिल्हा पोलीस दल जे आहे याप्रमाणे एसआरपीएफची सुद्धा भूमिका फार महत्वाची होती. मुंबई या ठिकाणी सुद्धा आमचे लोक या ठिकाणी बंदोबस्त करत होते. राजभवन मुंबईला ज्या ठिकाणी राज्यपाल महोदय ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी त्यांच्या बंदोबस्तच्या त्या परिसरात सुद्धा बंदोबस्त होता. त्याचप्रमाणे नगरसारख्या ठिकाणी सुद्धा हा बंदोबस्त केलेला आहे. अशा वेळी आमच्या लोकांना सुद्धा खूप प्रॉब्लेम आला कारण गर्दीच्या ठिकाणी राहणं बिलकुल कोरोना हा काय उडी मारून जरी आला तरी शेवटी कुठे जर टच झाला तरी सुद्धा तो त्याला संसर्ग होऊ शकतो आणि असं बऱ्याच ठिकाणी लोकांना झालेलं आहे आणि त्याच्यावरती मात आमच्या लोकांनी केलेले आहे. आम्ही त्यांना वारंवार त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठ अधिकारी जे होते आदरणीय श्री श्रीकांतजी पाठक साहेब त्यानंतर जे आमच्या आदरणीय जयंत मीना साहेब आले यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांनी कोविडसाठी भरपूर काही लोकांना आमच्या हॅन्ड ग्लोव्ह त्या ठिकाणी सॅनिटायझर्स त्या ठिकाणी मास्क पुन्हा तुमच्या फेस शिल्ड आणि या अशा वेळेने सुद्धा समाजातल्या काय भरपूर नागरिकांनी सुद्धा या आमच्या जवानांच्यासाठी फेस शिल्ड मास्क आणि सॅनिटायझर खूप काही मदत केलेली आहे. कारण या कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टरांसोबत पोलीस कर्मचारी म्हणजे एसआरपीएफ असेल आणि अधिक पोलीस कर्मचारी हे नक्कीच कोरोना योद्धे म्हणून अजूनही या ठिकाणी लढत आहेत. या कोरोनाला घालवण्यासाठी आपलं संपूर्ण सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी करत आहेत नक्कीच. सर आता एसआरपीएफ मध्ये असेल सीआरपी मध्ये असेल किंवा पोलीस भरती असेल यामध्ये अनेक विद्यार्थी तयारी करून थांबलेले आहेत. फक्त परीक्षा मात्र या कोरोनाच्या संसर्गामुळे थांबलेली आहे. त्यातच आता भरीस भर म्हणून मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या आहे आणि त्याच्यामुळे देखील ही भरती जी आहे ती रखडलेली आहे. मात्र यामध्ये विद्यार्थ्यांची जी मानसिकता आहे ती कुठेतरी बदललेली आहे. मग यावेळेला आपण नेमकी काय भूमिका घ्याल? आता काही वरिष्ठ लेवलची गोष्ट आहे बरोबर. याच्यामध्ये आपण काही आपणाला तेवढे अधिकारी नाही तरी सुद्धा जी विद्यार्थ्यांना खरं म्हणजे तो चान्स मिळायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी माझं तर असं म्हणणं राहील विद्यार्थ्यांनी भरतीची सर्व तयारी काही केलेली आहे आणि त्यांनी ज्या वेळेला भरती निघेल त्यावेळेला शासन सुद्धा विचार करेल आणि त्यानुसार त्यांना चान्स दिला जाईल. परंतु माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की आज केंद्र शासनानं भरपूर काही एवढ्या स्कीम्स उभ्या केलेल्या आहेत की होमवर्क आहे असं बरेच काही मोठ्या स्कीम आहेत. तुम्हाला छोटे लघुउद्योग करण्याची स्कीम आहेत तर त्या ठिकाणी लोकांनी जरा त्या सुद्धा बघायला पाहिजे आणि निवड नोकरीच करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग करून सुद्धा आपलं चांगल्या प्रकारचा इन्कम त्या ठिकाणी ते करू शकतात आणि आपला उदरनिर्वाह भागू शकतात. तरी भरतीचे प्रयत्न करत करत त्यांनी हा व्यवसायाकडे सुद्धा बघायला पाहिजे अशी माझी असते. सर ज्यावेळेला तुम्ही म्हटला की मी पोलीस भरतीमध्ये भरती झालो त्यावेळेला तुमचं कदाचित ते स्वप्न असेल यायचं तसं अनेक विद्यार्थी असतात की नाही मला पोलीसच व्हायचं आहे असं अनेकांचं स्वप्न असतं. बरोबर. भले त्यांना कुठलाही एखादा चांगला जॉब दुसरीकडं भले तो सरकारी जॉबच असेल तो आलेला असतो पण तो ती स्वीकारत नाही. जसं महेंद्रसिंग धोनीला एक चांगली संधी रेल्वे डिपार्टमेंटमध्ये होती चांगला पोस्ट होती पण त्याला क्रिकेटरच व्हायचं होतं आणि म्हणून तो क्रिकेटर झाला देखील. तसं अनेक विद्यार्थ्यांचं असतं की नाही मला पोलीसच व्हायचं आहे मला एसआरपीएफ मध्येच भरती व्हायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल? त्याचं त्याबद्दल मला असं म्हणता येईल की एम आपला भरपूर काय असतो. बिलकुल बरोबर आहे. बरीच विद्यार्थी मी असं बघितलेलं आहे की पीएसआय ची परीक्षा देतात चार चार पाच पाच वेळा नापास झाले आणि ठीक आहे बघू डीवायसपीचं एखादं देऊन बघूया आणि ती डीवायसपी झालेले अशी कितर उदाहरणं आहेत. म्हणजे हा एक नशिबाचा पण भाग आहे. आपण जरी म्हटलं ते तरी सुद्धा आपण त्याला जोडीला काय नाही करणं गरजेचं आहे. म्हणून तो उद्योग त्याच्यामध्ये तुम्ही जर करून त्या इन्कम मधून तुम्ही तुमची प्रॅक्टिस करा तुमची अकॅडमी जॉईन करा आणि तुम्ही प्रयत्न करा. तुमचं ध्येय असणं फार गरजेचं आहे. ध्येयाशिवाय तुमची कुठली गोष्ट साध्य होत नाही. कारण तुम्हाला एमच नसेल तर तुम्हाला जर आज तुम्हाला 1000 रुपये दिले जा गाडीत बसून तुला कुठल्या गावाला जा म्हटलं तुम्ही जाऊ शकत कुठल्या गावाला जाणार? कारण आम्हाला कुठल्या गावाला जायचंच माहित नाही. कारण माझ्या जीवनात एक तुम्हाला सांगतो मी ह्याच कोल्हापूरमध्ये भरतीच्या अगोदर मी मला वेल्डर व्हायचो. अच्छा. म्हणजे वेल्डर मध्ये तर परिस्थिती तशी होती मला काय ना काय करायचं मग बिझनेस करायचं म्हणून मी त्या कर्मेच्या आयटीआयला खूप प्रयत्न केला पण ती मला मिळालं नाही आणि ती माझ्या भावाला मिळालं. आज तो मोठा वेल्डर आहे आणि मी भरतीला गेलो आणि एकदम खेडेगावामध्ये सकाळी उठल्या उठल्या तांबडं फुटायला आम्ही शेतामध्ये काम करणारे पोरं होतो आणि त्यावेळेला काही सायकल म्हणजे फार मोठा माणूस होता त्यावेळेला. आता मोटरसायकल आणि कार म्हणजे काही शून्य झाले. तर सायकल सुद्धा आम्हाला मिळत नव्हती त्यावेळेला आम्ही पळतच शेतात
पळत जायचं, विंडो घेऊन पळत यायचं. आणि याच्यामुळे काय झालं की आमचं एवढं फिजिकल स्ट्रॉंग होतं आणि त्यावेळेला पेपर वगैरे काय नव्हते. ते दिसतंय आता फिजिकल स्ट्रॉंग तुमचं कितपत आहे. आणि त्यावरून मग आम्ही त्यावेळेला भरती झालो. तसं मुलांनी सुद्धा प्रयत्न करायला काय हरकत नाही, परंतु एका याच्यावर ती न राहता त्यांनी त्याला जोडधंदा कुठला तर करावा. जसं शेतीपूरक धंदे करतो तसं आपणाला भरती होता होता आपणाला एक परिस्थितीनुसार आपणाला काहीतरी टच करणं गरजेचं आहे. नक्कीच, कारण आताची जी काही स्पर्धा आहे ती फार मोठी स्पर्धा आहे सरकारी नोकरी मिळवण्यासाठी, किंवा जसं तुमचं स्वप्न आहे SRPF मध्ये भरती होण्यासाठी किंवा CRPF मध्ये भरती होण्यासाठी अनेक विद्यार्थी तयारीत आहेत. खूप मोठी स्पर्धा सध्या आहे. मग यामध्ये फक्त SRPFच करणार किंवा पोलीसमध्येच भरती होणार याबरोबर स्वप्न हे पाहिजेच, ध्येय पाहिजेच, असं सरांनी सांगितलं ध्येय पाहिजेच. पण त्याबरोबर पुढे जाऊन जर अपयश आलं तर त्याच्यातून काहीतरी वैमनस्याची भूमिका आपली व्हायला नको, यासाठीच काही त्याच्यासोबत काहीतरी जोडधंदा किंवा काहीतरी वेगळं एक सोबत अटॅच त्या ठिकाणी आपण करता आलं पाहिजे. आणि आपण भविष्यामध्ये आपलं करिअर निर्मिती जी आहे ती करिअर निर्मिती आपल्याला करता आली पाहिजे. नक्कीच या Speed News Live 24 या मुलाखतीच्या माध्यमातून जमदाडे सरांनी अतिशय व्यापक माहिती या ठिकाणी SRPF बद्दल दिलेली आहे. त्यांचा संपूर्ण जीवनाचा प्रवास, त्यांनी अतिशय प्रेरणादायी प्रवास हा, जो कोणी SRPF मध्ये येणारा असेल त्यांना हा प्रेरणादायी प्रवास आहे. खूप इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी सरांनी दिलेली आहे. वेळ झालेली आहे या ठिकाणी थांबण्याची. सर आपलं खूप खूप आभार, धन्यवाद. आणि पाहत रहा Speed News Live 24 या प्रकारच्याच मुलाखती पाहण्यासाठी Speed News Live 24 नेहमी पाहत रहा. धन्यवाद. नमस्कार.